उत्तर प्रदेशमधल्या सीतापूरमध्ये दुहेरी हत्याकांडाची खळबळजनक घटना घडली आहे। नातवाच्या रडण्याचा राग आल्यानं आजोबांनी त्याच्यावर चाकूने वार करून त्याची निर्घृण हत्या केली आहे। एवढंच नाही तर मुलाला वाचवण्यासाठी आलेल्या आईवरही हल्ला करून तिची हत्या करण्यात आली आहे। दुहेरी हत्याकांडाच्या या खळबळजनक घटनेत एका निष्पाप बालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर सून शिखा हिचा जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय। दुहेरी हत्याकांडाची माहिती पोलीस अधीक्षक चक्रेश मिश्रा यांच्यासह पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला। पोलिसांनी हत्येचे आरोपी आजोबा कमलकांत यांना ताब्यात घेतले। एसपी चक्रेश मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार कमलकांत यांनी आपली सून आणि नातवाची हत्या केली आहे, तसंच मानसिकरित्या अस्वस्थ होते असं सांगण्यात येत आहे। या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे। दुहेरी हत्याकांडाची ही घटना ताळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत देवरिया इथं घडलेली आहे।